या कार्यक्रमाच्या माध्यमातून कार्यक्रमाच्या निमित्तानं एक ऊर्जा म्हणतो, एक आनंद म्हणतो आपण, तो आनंद आपल्या परिवारातील मंडळींना, नातेवाईकांना, त्याचबरोबर मित्रमंडळींना मिळत असतो. आणि खऱ्या अर्थानं लग्नाचा वाढदिवस आज या ठिकाणी संपन्न करीत असताना, साजरा होत असताना मला निमित्तानं सांगायचं, प्रत्येकाच्या जीवनामध्ये, प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये आई वडिलांचं, पती पत्नीचं योगदान असतं. सर्वजण आपापल्या पद्धतीनं आपलं संघर्षमय जे जीवन असतं, आपल्या कुटुंबाचं कल्याण होण्यासाठी, आपल्या परिवाराचं कल्याण होण्यासाठी, आपल्या मुलामुलींचं कल्याण होण्यासाठी, परिवारातील सर्वजण सक्षम होण्यासाठी प्रत्येक कुटुंबातील आई वडिलांचं, पती पत्नीचं योगदान असतं. पण सगळ्यांचंच लग्नाचा वाढदिवस साजरा होत नसतो. लग्नाचा वाढदिवस साजरा व्हायला देखील भाग्य असावं लागतं साहेब. ते भाग्य तुम्हाला या ठिकाणी लाभलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणानं या ठिकाणी कौतुक आपल्या परिवारातील जितक्या मंडळीचं करावं तितकं कौतुक आहे.